कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. कासव प्रजातीचा अभ्यास करण्यासाठी सॅटेलाइट टॅगिंग केलेली 4 ऑलिव्ह रिडले कासवांपैकी 2 कासव ही सिंधुदुर्ग किनाऱ्याजवळ पोहोचली आहेत. रेवा आणि वनश्री ही नावं दिलेली कासव सध्या सिंधुदुर्गच्या किनाऱ्यापासून जवळच स्थिरावली आहेत. रेवा दीवच्या किनाऱ्यावरून गुजरातच्या पाण्यात गेली होती, पण नंतर ती दक्षिणेकडे वळली आणि पुन्हा महाराष्ट्रात परतली आहे. सध्या ती सिंधुदुर्गच्या किनाऱ्यावर सापडली असून कर्नाटकच्या दिशेनं सरकते, तर वनश्री सध्या सिंधुदुर्ग किनारपट्टीवर स्थिरावली आहे. ही कासव गेल्या आठवड्याभरात फारशी हल्ली नाहीये. कोकण किनारपट्टीवर अनेक ठिकाणी ऑलिव्ह रिडले जातीची कासव ही अंडी घालण्यासाठी येतात. गेल्या काही वर्षात त्यांचं प्रमाण देखील वाढलंय. पावसाळ्यामध्ये खाद्य मिळणाऱ्या भागात ही कासव विशिष्ट प्रदेशात वास्तव्य करून राहत असावीत असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे पावसाळ्यातील 3 महिन्यांतील त्यांचा प्रवास पाहणं रंजक ठरणार आहे. ही कासव गेल्या आठवड्याभरात फारशी हल्ली नाहीये. पावसाळा सुरू होण्याचे संकेत मिळाल्यानंतर समुद्रातील प्रवाह बदलू लागतात. त्या प्रवाहांबरोबर कासवांचा प्रवासही एकाच दिशेने होतो असा अंदाज अभ्यासकांकडून बांधला जातोय. त्यामुळे मागील आठवड्यात कासव आहेत त्याच भागात स्थिर राहिली आहेत. सध्या तरी पाऊस जाईपर्यंत ती याच भागात राहण्याची शक्यता आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.